आतापासून खायची सुरुवात केली की दिवाळीपर्यंत हे बघ कोण आहे. पुढे जाऊन ती सासू होणार आहे आणि कोणतरी सून येणार आहे. बरोबर. मग ती तिला सुनेला सांगे बाबू आपण काम करूया शॉपिंगला जाऊया बाहेरून आलोय. पूर्वी एक सांगतो, पूर्वी आमचं दुकान सुद्धा होतं, एक जनरल दुकान. त्यावेळी काय झालं की मम्मीने बनवलेले ना, मी जाणून बुजून एका टोपामधून घेऊन भरणीत भरले आणि विकायला ठेवले. आणि हा मस्करी करू नका मग धरून मारीन बघ. मस्करी नाही करायची. असं नाही, असं नाही, हात धर बघ. नाही, असं नाही. हातावर हात ठेव नाही बघ, हे ठेव हात. 3 अरे 3. नमस्ते. आता आपण दिवाळी सुरू करायची आहे. आता दिवाळी जवळ लवकरच आली ना, आणि आमच्याकडे कसं गेस्ट असतात ना, त्याच्यामुळे हे असं काय करता येत नाही. तर आज कसे गेस्ट नाही आहेत म्हणून म्हटलं आपण शंकरपाळ्या करूया. मग त्याच्यासाठी तुम्हाला लागणारं साहित्य दाखवते. आता हा मेजर माप घेतलाय मी, हा बाऊल घेतलाय. ह्या बाऊलने हे दूध आणि पिठी साखर ह्या बाऊलने मापून घेतलेली आहे एक. ह्याच बाऊलने दूध घेतलाय आणि ह्याच बाऊलने पिठी साखर घेतली आहे. आता तुम्हाला समजा एवढे नाही बनवायचे असतील ना, तर हा मेजरमेंटचा कप आहे बघा. हा एक कप, हा कपाचा माप घ्यायचा आणि याच कपाने हे 3 प्रकार घ्यायचे. मी तुम्हाला जास्त नाही करायचे असतील तर हे घ्यायचं, किंवा तुम्ही वाटी पण घेऊ शकता घरातली एखादी. हे माप घ्यायचं, एक माप घ्यायचं. दूध पण तेवढंच, साखर तेवढी आणि तूप पण तेवढंच, असं घ्यायचं. तसं मी त्या बाऊलने मापून सगळं घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला बघा, हे पिठी साखर, तूप आणि दूध, त्याच्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीपुरतं. आणि तीळ टाकते आहे, सफेद तीळ. आणि हे वेलची जायफळ पावडर. आणि हे आपल्याला लागेल तेवढं मैदा घ्यायचं आहे. मैद्याला माप नाही आहे, फक्त आपल्याला लागेल तेवढं ह्याच्यामध्ये मिक्स होईल एवढं आपल्याला मैदा घ्यायचा आहे. आता मी तुम्हाला परातीत घेऊन दाखवते. आता इथे बघा, तुमचं जर तूप सुकं असेल ना, तर जरासं वितळवून घ्यायचा. आणि दूध थोडं गरम करून आहे ना, थंड करून घ्यायचा. दूध एकदम गरम नाही घ्यायचा, थंड करून घ्यायचं. आणि पिठी साखर आपली चाळून घ्यायची. आता या परातीमध्ये आहे ना, हे सगळं चाळून घेतलं आहे मी, पिठी साखर आणि मैदा. तर ही पिठाची परात आहे बघा. आता याच्यामध्ये आहे ना, हे सगळं मी मिश्रण आहे ना एकजीव करणार आहे. पहिले साखर ओतते. आता त्याच्यामध्ये आहे ना तूप ओतते. आता ह्याच्यामध्ये दूध ओतायचं आहे. दूध सगळं ओतून आहे ना, आता हे सगळं फेटून एकजीव करून घ्यायचं आहे. दूध, तूप आणि साखर एकजीव झालं पाहिजे, असं फेटून घ्यायचं चांगलं. म्हणजे साखर विरघळली पाहिजे त्याच्यामध्ये. आता इथे बघा, हे सगळं बघा, कलर बघा मिक्स झालं एकदम. असं चांगलं फेटून घ्यायचे तिन्ही वस्तू आपली असे फेटून घेतल्यावर त्याच्यामध्ये वेलची जायफळ पावडर टाकायची. थोडंसं मीठ घेतलं आहे चवीपुरतं. गोड पदार्थ असला ना की त्याच्यामध्ये मीठ पाहिजेच असतं थोडासा तरी. हे तीळ टाकले 4 चमचा. आता हे सर्व मिश्रण आहे ना सगळं मिक्स झालंय बघा. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं माहिती आहे का, जेवढं लागेल तेवढं आपण मैद्याचं पीठ वापरायचं आहे. आता इथे मी पहिला 1 किलो मैदा घेतलेला आहे चालून, आणि लागला तर आपण एक्स्ट्रा घ्यायचं. आता इथे बघा, मी 1 किलो पीठ वापरते. 1 किलो पीठ बरोबर वापरलं तरी पण आपल्याला पीठ लागणार आहे. आपण पीठ कसं असं करायचं असेल ना जास्त, तर आपण मैद्याचं पीठ जास्त आणून ठेवायचं. ते आपण कपाने आणि मापाने वाटीने मापलं ना, तर ते पीठ कमी असलं तरी चालतो. हे आपल्याला जास्त बनवायचे आहेत ना. आता मी परत अर्धा किलो पीठ घेते याच्यामध्ये, आणि किती लागतं ते दाखवते. आता इथे बघा, हे 1 किलो पीठ मिक्स केलं आहे. आता इथे मी परत अर्धा किलो घेतलेला आहे. आता जसं लागेल तसं घ्यायचं आहे आपल्याला. काय बनवते पण तू? शंकरपाळ्या. शंकरपाळ्या मम्मीच्या हातच्या भरपूर छान होतात, सुंदर होतात. पूर्वी एक सांगतो, पूर्वी आमचं दुकान सुद्धा होतं, एक जनरल दुकान. त्यावेळी काय झालं
की मम्मीने बनवलेले ना मी जाणून बुजून एका टोपामधून घेऊन भरणीत भरले आणि विकायला ठेवले. आणि ते 5 रुपयाचे काहीतरी मी असे 5 रुपयाचे पहिले 3, 4, 5 रुपये पण भरपूर असायचे. तर 5 रुपयाचे मी ना असे हातात दिले होते, 10 पीस हातात दिले होते मोठे मोठे. तर त्यांनी खाल्ले. त्यांनी ती पूर्ण भरणीच संपवली तशी थोडे दिवस, 2 दिवसात त्या मुलाने. तर अजून पाहिजे. तर मी बोललो का आवडले का तुला? तो हो हो. मी बोललो संपले, बोलले जेवढेच होते. तर छान होतं, शंकरपाळी ना भरपूर छान होतात, बघून घ्या. लाडू खायला लाडू. आणि आज मी भरपूर शंकरपाळ्या बनवते. आज आपल्याकडे खाणारी आहे ना व्यक्ती, नाव नाही घेत मी तिचा, तुम्हाला समजेलच कोण खाणार आहे ते. बरोबर 1.5 किलो पीठ लागतंय बघा एवढ्या मिश्रणामध्ये. आणि आपण याच्यामध्ये काय रवा वगैरे टाकलेला नाही आहे जास्त मुरायला, पातळ करायला. जेवढा आपल्याला पाहिजे ना तेवढाच आपण पीठ घ्यायचं आहे. आता इथे बघा, तर 1.5 किलो मैदा लागला. हे मस्त आहे बघा असं. आता थोडंसं मी आता जास्त मळायचं नसतं, हे पीठ असंच मळायचं असतं. हे बघा असं असंच मळायचं असतो, म्हणजे त्याला लेअर येतात चांगले बघा. आता ह्याचा हा गोळा करून ठेवते. आता जरा 10 मिनटं झाकून ठेवते आणि नंतर तुम्हाला शंकरपाळ्या लाटून दाखवते. आता इथे बघा 10 मिनटं मी झाकून ठेवलं होतं. आपलं पीठ पण मस्त झालंय बघा. एकदम घट्ट नाही, एकदम पातळ नाही, जसं पाहिजे ना तसं झालंय. आता आपण एक एक गोळा आपला घ्यायचा आणि लाटायचं. पीठ बघा जास्त फाटणार पण नाही, असं मस्त झालंय घट्ट. बघा पीठ बघा लाटताना फुटलंय काय बघा, किती मस्त झालंय बघा, छान एकदम. ते पकडायला लागतंय एक जण. आपल्याला जास्त पातळ नाही करायची आहे, जरा जाडच करायचं आहे. शंकरपाळे कसे जाड असतात ना. आता हे पिझ्झा कटर घेतलाय, ह्याने आता कापायचं. आता मी चौकोनी नाही आधी करत आहे. आता बघा मी काय करते. शंकरपाळ्या म्हणजे कशी शंकरपाळ्यासारखेच पाहिजे, चौकोनी नाही पाहिजे. चौकोनी झाली मग ती वडी झाली, म्हणजे माझ्या पद्धतीत. त्रिकोणी पाहिजे. हां, त्रिकोणी जशी काजू कतरी असते ना तशी त्याला शंकरपाळी म्हणतात, काजू कतरीसारख्या. आता मी बनवते आहे, तुम्हाला पुढच्या वर्षी आहे ना काजल करून दाखवणार आहे. या वर्षी फक्त मी करते आहे. पुढच्या वर्षी तुम्ही काय दिवाळी पार्टीला जाणार आहे का? नाही, मग तुझ्या हातचे खाणार. होय काय? हां, आले ना काजू कतरी सारखे. ते नाही आले ते असे बाजूचे साईडचे काढायचे. हे आलेत. हे आले ना, हे बघा, हे नाही येत ते असे ते काढायचे. शेवटचे येणारच नाही. हा, शेवटचे नाही येत. आपण जरी चौकोनी कापला तरी चौकोनी भाग जातो किती, हो. तसा तरी आपला जात नाही ना. एवढ्या जाडीची साईज केली आहे बघा. आता एक ताटामध्ये काढते बघा. येते अजिबात बाजूला फुटली नाही, पोळी लाटली ती. आता इथे बघा मी सर्व लाटून कापून घेतले शंकरपाळ्या बघा. आता तुम्ही फोटो बघितलाच असेल, पण सर्व ताटं भरून घेतले आणि ते एक सोय आता मी तळायला बसले आहे. आता आपलं तेल तापलं काय बघूया पहिला. तेल कसं जास्त तापवायचं नाही आहे, म्हणजे त्या तेलात टाकलं ना की त्याला बुडबुड यायला पाहिजे. असं आपलं तेल आता मस्त तापलेलं आहे. आपण आता ते काढूया. आता आपण तेलामध्ये आहे ना ते गॅस थोडा मिडियम केला आहे, म्हणजे एकदम बारीक नाही केला आहे, थोडासा बारीक केला आहे. कारण एवढे फुल गॅस पेटत नाही आहे आपले गॅस, थोडे मिडियमच असतात. छोटेसे याचे आहेत ना शेगडीचे, म्हणून. आता मी एक एक करून त्याच्यात टाकते बघा. बुडबुडे कसे येतात आहेत बघा. हळू काजल घाबरते, मी सोडते आहे आणि काजल बोट घाबरते आहे आहे. ना, बोट.
तुम्हाला एक मम्मी बद्दल सांगतो बघा. प्रत्येक कामाची कशी एक समज असते तशी मम्मीला रेसिपीज आणि जेवणाची एक समज आहे. म्हणजे जर तिला कोणती नवीन रेसिपी पण दाखवली ना तिला तिच्या हाताने की जमते लगेच तिला. आणि त्याच्यात मॉडिफिकेशन पण काय असावं किंवा काय चेंजेस असावे ते सुद्धा जमतात. म्हणजे रेसिपी 95% बघा 100% कोणाकडेच नसतं बरोबर आहे ना. 95% चांगलीच होते रेसिपीज आमच्या. म्हणजे हे तर हे जुन्या रेसिपीज आहेत त्या ओल्ड रेसिपी ते तर हात बसलेलाच आहे असं. आता मी पहिले 8 वर्षापूर्वी तर हे सर्व माझे बनवून झालेले आहेत. हो बाबा एकदम छान मस्त. आणि इथे फराळ तर बनवत जा पण नेहमी मध्ये पाणी पियत राहा. शरीरात आपल्या 2 लिटर पाणी जातो का. तुम्ही 8 ग्लास दिवसभरात पिता काय हा माझा प्रश्न आहे. कोण कोण कमेंट करून सांगा की 8 ग्लास आणि त्याच्यापेक्षा जास्त पाणी कोण रेग्युलर पितं. 8 ग्लासच्या कमी होत आहे तर तुम्ही कितीही काही करा तुमचं मॅनेज होणार म्हणजे शरीर मॅनेज होणार नाही. पाणी पिणं भरपूर गरजेचं आहे. आता इथे बघा टाकल्या आपण ना जारा नाही घालायचं त्याच्यामध्ये. मी आता हलक्या हाताने आपल्याला सारखे करायचे आहेत ना खाली चिकटले असतील तर त्याच्यासाठी हा पलिता घेतलेला आहे. म्हणजे आम्ही काविलता बोलतो. त्याने आपलं सरळ म्हणजे असं हलकं घ्यायचंय बघा. हलकं चालवायचं. कलर आले जरा बिस्किटासारखे ना. आणि सर्वात जास्त सांगतो बनवणारी आहे आणि मी पहिला व्हिडिओ शूट आणि खात राहायचो. जे गरम गरम पदार्थ बनते ना पहिल्या त्या टायमिंगचं ते म्हणजे ना एकदमच वेगळ्या लेवलचं असतं. नंतरची चव असते पण पहिले तो फ्रेश पडणार आणि थंड झाल्यावर जे मी खाणार ना त्याला एक वेगळी चव असते. मी रेडी गरम मी 1-2 प्लेट खातो नंतर मग अशी खात नाही मग मी. आणि आता गॅस कसा मीडियम करायचा आणि मीडियम गॅसवर. गॅस आता फुल कमी जास्त कसं पण करायचं नाही. आता एकदाच मीडियम ठेवायचा आणि त्याच्यावर सगळे तळून घ्यायचे. चला आता तुम्ही रेसिपीज आहे का फक्त मी तुम्हाला 1 तास देतो. फिटनेस टेस्टिंग असते ना म्हणजे क्लायंट म्हणजे मी पहिला फिटनेस ट्रेनर म्हणून काम करायचो तर टेस्टिंग असायची फिटनेस तुम्ही फिट किती आहे त्यामध्ये भरपूर टेस्ट असतात. असे 10 ते 12 टेस्ट असतात. मी तुम्हाला 10-12 टेस्ट पण दाखवेल. पण एक टेस्ट जे असतं की हात न लावता खाली हात न टेकवता तुम्हाला असंच उठायचं आहे. ते जर तुम्ही करू शकता तर तुम्ही एक स्टेप एक बोलतात ना एक्झाम 10 एक्झाम मधली ही एक एक्झाम आहे. म्हणजे हात नाही टेकवायचा आणि असंच उठायचं. असंच उठायचं. हे बघा असंच बसायचं. पहिले मी उठायची आता नाही उठत. हात टेकवायचा नाही. खाली बसला ना तर पहिला पायावर बसायला एकाने हात धरायला लागतो माझा. तेव्हा मी पायावर बसणार. हे बघा असं. ह्याला पण एक फिटनेस टेस्टिंग मध्ये असं तुम्ही करत असाल तर कमेंट बॉक्स मध्ये सांगा. नाही जमत असेल तर ट्राय करू नका नाही तर गुडघे जायचे. आरामात उठा आणि पाणी पियत राहा. बाय बाय. तुम्ही रेसिपी बघा आता. आता आपले बघा इथे मस्त म्हणजे झाले तळून चांगले फुलले आहेत बघा किती. आणि इथे एक अनुभव सांगतो. सुगंध यायला लागलेला आहे. एकदम स्वीट सुगंध जो असतो आणि शंकरपाळीचा सुगंध असतो ते कोणीही ओळखू शकतो की ह्यांच्या घरी शंकरपाळ्या बनतात. बरोबर बोललो की नाही. चकल्याचा एक वेगळा सुगंध असतो बरोबर. करंजीचा तर मला माहित नाही काय असं पण शंकरपाळ्याचा एक सुगंध असतोच जो इथे आलेला आहे. असं वाटतं की हातातच घेऊ. एकदम छान आणि एकदम गावातल्या प्रकारमध्ये सुपलीमध्येच टिश्यू पेपर लावून आता इथे लाव दुसरीकडे कुठेतरी टाक. एकदम छान. आणि जसं मी ऑब्झर्व करतोय की तेल अजिबात खेचलेलं नाही. तुम्ही जर मम्मीने सांगितलेल्या पद्धतीनेच केलात तर टिश्यू पेपर वरती पण मी बघितलं चेक करून ज्यावर पाडलं होतं तर एकदम व्यवस्थित झालेले आहेत आणि एकदम सुपर गरम आहेत. म्हणजे ते टोक पण पकडू नाही शकत ते सध्या गरम आहेत. आणि त्यांना लेयर्स असे आलेत असे मला दिसतात लेयर्स मध्ये. तर एकदम छान एकदम मस्त. असं नका समजू की नॉनव्हेजला तर तोंडाला पाणी सुटतं. शंकरपाळी बनली असं नसतं. आणि मी तुम्हाला पाहिजे हा टेस्टीला आता पण मी तुम्हाला सांगतो मी इथे टेस्ट करून तुम्हाला नाही दाखवू शकत कारण आम्हाला पहिला दिवाळीचा फराळ साठवायचा आहे देवाला दाखवायचा आहे मगच सांगू शकतो. पण एक सुगंधाने एक टेक्स्चर बघून लगेच सांगू शकतो. एक तोडून तर आपण असं तिकडे बघू शकतो चुरा करून पण नाही करत आहे. आधी थंड होऊ दे गरम आहे ना. फर्स्ट क्लास शंकरपाळे झालेले आहेत. प्रोसेस चालू आहे तयार व्हायचा. हो काढला तरी पण एकदम मस्त एकदम छान आउटस्टँडिंग. खायचं ते भरपूर इच्छा आहे पण नाही देवाला दाखवल्याशिवाय पाया पडल्याशिवाय हे पदार्थ खाल्ले जाणार नाही. दिवाळी येणार आहे त्यानंतर आपलं सर्व. आणि टॉप
5 पदार्थ तुम्ही दिवाळीमध्ये कोणकोणते बनवता किंवा असं काहीतरी वेगळं हटके काय बनवता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा काहीतरी वेगळंच तुम्हीच बनवलेलं आहे किंवा काही तुम्ही इन्व्हेंट केलेलं आहे किंवा जे बनवत आहे तरी तुम्ही ते दिवाळीमध्ये बनवून तुम्ही शेअर करता. माझी तर एक इच्छा होती की असं हे किती किलोचे बनवतेस तू? हे 1.5 किलोचे. 1.5 किलोचे. मला 15 किलोचे बनवायचे होते. हा हे 1.5 किलोचे आहे, बनवू शकतो आपण 1.5 म्हणजे 15 अजून मल्टिप्लाय बाय 10 केलं की 15 झाले ना, हो. म्हणजे 10 पट. याच्यापेक्षा 10 पट बनवायचे होते आणि मला ते गरिबांना शेअर करायचे होते सर्व. हा पण ते काय झालंय, आमच्या गरिबांचं दमतील इकडे असं झालंय. ते सध्या असं होमस्टे पण रनिंग आहे ना, एकदा ते सर्व मॅनेज झालं की मग आपण डिस्ट्रीब्युशन पण करू शकतो. माझी तर भरपूर इच्छा आहे. काय काय बरोबर आहे ना? ज्यांना अफोर्ड होत नाही, ज्यांच्या घरी दिवाळी होत नाही, असं गरीब नाही म्हणत, जे नाही त्यांची परिस्थिती नाहीये दिवाळी करायची किंवा फराळ करायची आणि विकत आणण्याची पण परिस्थिती नाही. आता सध्या तर काय झालं, 50% विकत आणतात आहेत. बरोबर आहे ना? ते सोपं पण आहे ना, पण ज्यांची नाही आहे मी त्यांना नोटीस बघणार आणि त्यांच्याकडे फराळ पोहोचवणार दिवाळी निमित्त आणि त्यांना हॅपी दिवाळी करणार. या तुम्ही पण हात मिळवा, हॅपी दिवाळी करा. चला, असे 2 शब्द बोलून आणि फिटनेसची एक्सरसाइज दाखवून मी इथून उठून जातो आता. आता इथे काय चालू आहे? शंकरपाळ्या हाताचे करते. मसाज. इकडे तिला पीठ मळायला सांगितले ना, माझं बापरे एवढं पीठ म्हणता मी घेऊ मला येतच कसं? नाही, काय करते मी मलाच नाही माहिती. एवढं म्हणता घेऊ कसं मी? मला घरातलं आपले तिघांचं तेवढं बरोबर होतं. म्हणजे चपात्या. गेस्ट आले तरी करतो मी, पण एवढं नसतं काय. हे काय चपात्या करते आता त्याच्यात? नाही. पुऱ्या, तुला चुरमा लाडू. चुरमा लाडू हा. आणि मग ते कसं तिला मळायला का सांगितलं, मग आता हे याच्यामध्ये तळून घेईल ना ती मुठला बरोबर. म्हणून. हे आपले शंकरपाळे आता व्हायला आलेत आहे, थोडे आहेत, एकदा बॅच आहे, अजून एक बॅच आहे. आणि तिथे मला आमरस दिसतोय या गोल सर्कलमध्ये माझ्या. हा. तर आमरससाठी रत्नागिरीकरांसाठी गुड न्यूज काय काजल? हो, रत्नागिरींसाठी गुड न्यूज आहे की जर तुम्हाला आमरसच्या बाटल्या हवे असतील तर आम्ही तुम्हाला देऊ, पण मिनिमम ऑर्डर 5 ते 6 बाटल्या असायला पाहिजे. त्याच्यावर पण असेल तरी चालेल. आणि तुम्ही घ्यायचं कुठनं? रेल्वे स्टेशन मधनं. म्हणजे आम्ही स्टेशनला यायचं. हा, रेल्वे स्टेशनला या तुम्ही, आम्ही देऊ तुम्हाला तिकडे. प्रोसिजर काय आहे? आता मी उदाहरण देतो. मला 5 बाटल्या हव्यात. त्या 5 बाटल्याच्या 250 प्रमाणे, एक बॉटल 250ला लागणार. बरोबर? 250 प्रमाणे आजच 6 बॉटल घेतली एकींनी, तर तशावरून आम्हाला आयडिया आली. मी डिलिव्हरी देऊन आलो, 6 बॉटलचे 1,500 रुपये आले. त्यांनी मला पूर्ण पैसे पेमेंट केली. तर मी एका स्पॉटला गेलो आणि त्यांना ते 6 बॉटल्स दिले. ते राहायला रत्नागिरीचेच होते. त्यांच्या नातेवाईकांना द्यायचं होतं. ते काही त्यांना काय, हा, तुम्हाला पण तुमच्या फ्रेंड्सला किंवा तुम्हाला स्वतःला पाहिजे असेल. स्वतःला पण घरी वापरायला. आता कशी दिवाळी येते, घरी जेवायला बिवायला पाहुणे येतात वगैरे, तर जरा असं व्हेज मध्ये गोड काय बनवायचं. तर आमचा आमरस बेस्ट आहे एकदम. आता जास्त पाणी नको घेऊ, आता तेवढंच गोळा कर. आणि समजा मला 3च बॉटल हवी असेल तर काजल नाही देणार, 3 बॉटल पण देणार. रेल्वे स्टेशनला सर कुठे येऊन घ्यायचं तर रत्नागिरी रेल्वे स्टेशनच्या बाहेरच उभं राहायचं तिथे. पण 100 रुपये द्यायला लागतील. हा, 3 असेल, 2 असेल, 1 असेल, त्याला 100 रुपये ऑटो चार्जेस लागणार. ते आमचे चार्जेस नाही, बरोबर. ते ऑटोवाल्याला मला द्यायला लागणार आहेत 100 रुपये. बरोबर आहे? हा. हा, ते त्याचे चार्जेस आहे. बाकी 5च्या वरती असेल तर ते 100 रुपये मी भरणार. बरोबर. हा. बरोबर आहे ना? 5च्या वरती असेल तर मी 20-20 रुपये एका बॉटलमध्ये कमी करून भरूच शकतो. तुम्हाला ओके. हवे असतील बाटल्या तर आपला बुकिंगचा जो मोबाईल नंबर आहे त्याच्यावरती सांगा. WhatsApp करा. हा, पण कोणालाही घरपोच नाही मिळणार, रत्नागिरी रेल्वे स्टेशनला मिळणार. होम डिलिव्हरी नाही, हा, कारण की ते कसे काचेचे बाटले आहेत ना, डिलिव्हरी नाही करू शकत. आणि ते दोघांचा टाइम आपण दोन्ही कोऑर्डिनेट करणार. असं नाही की तुम्ही सांगणार त्याच वेळी येणार. ते दोघांचा कोऑर्डिनेट टाइम करणार. तेव्हा 3-4 दिवसा आधीच बोला की आम्हाला बाबा हवंय, तर हा, आम्ही तुम्हाला सांगू की कधी फ्री आहे, तुम्ही कधी फ्री आहे, तसं टाइम हे करून देऊ आम्ही तुम्हाला. ओके. आणि घ्यायला पण तुम्ही यायचं, घेताना नेताना फोन करायचा. रत्नागिरी रेल्वे स्टेशनला यायचं, म्हणजे साधं हे सोपं. बोलतोय कुठे पाणी लागेल ना, नाही लागणार, आता गोळा कर, 2 हाताने गोळा कर. पण ते हा, 2 हाताने बघ- गोळा करत जा. बघून घ्या हे दिवस की मम्मी रात्री चेपायचेच माझे. मम्मी शिकवते काजलला आणि काजलला येत नाही. हे तिला कसं नाही येत हे ना तिला. 10 वर्षांनी एवढं कधी म्हणणार नाही ना एवढा मी. पीठ नाही मळलाय ते कधी. तेच आता पण हे चालू आहे ना ट्रेनिंग. 10 वर्षानंतर बरोबर घेतला होता तिने. तर ते मोहनसाठी तूप जास्त ओततात ना, हा. तर तिने तूप जास्त ओतला. आज- म्हटलं आता परत पीठ घे. आज तू सासू आहे, ती सून आहे. पुढे जाऊन ती सासू होणार आहे आणि कोणतरी सून येणार आहे. बरोबर. मग ती माझ्या तिला सुनेला सांगे
बाबू आपण काम करूया शॉपिंगला जाऊया बाहेरून आणते. अशी बोलणार तर बघ या लिहून देतो तू पण अशीच बसता नाही. तू म्हणजे बाहेरून काय काय आपण वौशाला आणलेले करंजनी किती कडक होते ते, खायला नाही एवढे, आतमध्ये सारण पण नाही आणि होता. एक करंजी 15-20 रुपयाला, 15 रुपयाला करंजी का 12 रुपयाला करंजी होती, पण चव नाही बोलतात म्हणजे हे नाही एकदम त्यापेक्षा घरगुती हे ते आपलं काहीतरी केलेलं बरं, आपलं येतं ते येडं वाकडं बघून करायचं. ह्याचा किती खर्च झाला सांगा. हे मला वाटतं 2-2.5 किलो. डिमार्टचा बिल आहे आपल्याकडे. अरे ह्याला एवढूशाला अर्धा किलो तूप, अर्धा किलो साखर आणि अर्धा लिटर दूध बस, आणि त्याला लागेल तेवढं पीठ. दिवाळीच्या एक दिवस अगोदर एक फराल करून घ्यायचा, 1 किंवा 2 फराल. थोडा थोडा दाबून काढ. हा, शाबास. हा शाबाश. शाबास, दाबून काढ. मी चेपतो तुला हात पाय, चल रात्री. हा, दाबून काढ. चेपलंस तू, मला तुझे चेपावे लागतात. चला चालू राहू द्या. ही काय तुटला काय ते तसंच होणार. घर उठवणार आहे. अरे माझे कपडे राहू दे, तिला उठवायला बोलवते. झालं? मला उठवा. हात तेलकट आहे ना तुपाचे, तिला उठायला होत नाही. हात धरून उठव. मस्करी करू नको, मग धरून मारीन बघ. मस्करी नाही करायची. असं नाही, हात धर. नाही, असं नाही. हातावर हात ठेव नाही बघ, हे ठेव हात. 3 अरे 3 हा. झालं. मला काय एवढं हे समजलं का तुला उचलून दाखव का नको, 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 इकडे तेल आहे इकडे. हा, इकडे तेलात नको. दिवस जायची. हा, नको. एकाचे 2 नाही, एकाचे 10 व्हायचे. दहा व्हायची, दिवाळी इकडेच व्हायची. मी तुला उचलू शकतो की नाही? हा, उचलू शकतो. तू मला उचलू शकते की नाही नाही? नाही नाही का? माझं वजन तर तुझ्यापेक्षा कमी आहे, तुझं वजन जास्त आहे माझ्यापेक्षा. नाही, पण आता नाही झेपायचं. ते आता उठायला ते नाही नवीन होत. नवीन लग्न होतं तेव्हा मी तुला असं पकडलेलं ना. काम आता तू म्हातारी झाली? तेव्हा. हो, आता मी म्हातारी झालो. झालो? हा. इथे हे काय हे चुरमा लाडू बनवते आहे. लास्ट टाइम बनवले होते लास्ट तसे. टाइम बनवले होते ना तसे. आता ते माहिती आहे, आपण पीठ घ्यायचं, त्याच्यात मोहनसाठी तूप टाकायचं, थोडासा मीठ टाकायचं आणि पाणी टाकून मळायचं एकदम गोळा कडक, आणि त्याचे मुटके बनवायचे आणि तळायचे. इथपर्यंत हे झालंय सगळं. आता याच्या पुढे त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट पाहिजे म्हणून हे आता मी भाजून घेते आहे. भरपूर ड्रायफ्रुट्स आहेत. हा, काजू आणि बदाम आहे. आणि माझे सर्वात आवडते लाडू म्हणजे हे चुरमा लाडू. चुरमा लाडू, बरोबर. आणि इथे बघा पूर्ण ढीग साठलेला आहे. हे कसलं आपलं शंकरपाळ्या आहे आपलं. हा, मस्त वास आला तुला मस्त. एकदम सुगंध छान आलेला आहे. आजूबाजूला ना समजणार आहे की आता दिवाळी सुरू झाली यांच्या घरी, सुरू केली. यांच्याकडे. वा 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 वा. आणि इकडे काय आहे, गुळ हे केलंय ना, गुळ किसला, ते चुरमा लाडूला पाहिजे ना गुळ. बरोबर. तर आता इथे बघा हे खसखसचा आवाज येतोय बघा, इकडे खसखस टाकलेला आपण. हा, त्यानंतर आता हे, आता त्याच्यात खोबरं टाकते. ते अर्धा किलो खोबरं आहे. आणि ते डिमार्टचा तो ग्रेटेड कोकोनट आहे ना ते. हा, तेच आहे. सुकं खोबरं आणलंय, पण ते किसायला वेळ नाही ना. हो. आता कसे आपल्याला पाहुणे येतात म्हणून म्हटलं गडबडीमध्ये आपलं करते 1-2 पदार्थ. वेळ आहे तो. हे आपण खसखस आणि खोबरा, खसखस आणि खोबरा हे आपल्याला किती भाजायचे असे? हे थोडासा भाजायचा, लाल होईपर्यंत थोडा लाल करायचा. ओके. ड्रायफ्रूट वाटून घेतले, तळून घेतले. हे बघा इकडे. ते गुळ किसून घेतलाय. हो. गुळाचा पाक लागेल ना लाडूसाठी. तर इथे बघा हे काय काय झालं आपलं आता. इथे हे शंकरपाळ्या सर्व झाल्या. दाखवलं होतं. इकडे मखाने पण भाजून घेतलेत का? मखाने पण याच्यामध्ये सगळं टाकलं, खोबरं टाकलं, ड्रायफ्रूट टाकलं, हे चुरमा बनवला. हे बघ काजू पण आहेत, हे बारीक करून टाकलंय सगळं. तर याच्यात काय घी, अर्धा किलो खोबरा गेला याच्यामध्ये. आता हे तेल टाकायचं का साधूक तूप टाकायचं, काय टाकायचं हे त्याच्यात? तेल नाही टाकायचं, हे आता गुळाचा पाक बनवायचा तुपामध्ये. हे काय गुळ त्याच्यासाठी ठेवलाय चून. हे बघ, पाक बनवून मग पाक बनवून त्याच्यात ओतायचा आणि लाडू बांधवायचे. वाजले बघा किती. हा, आणि हे मखाने बारीक करायचे आता आम्ही मिक्सरला. 11:30-12ला उठणार. 11 वाजलेत आमचे, 11 इकडे हा, करता करता रात्री. दिवाळीचं असं, दिवाळीचं फराळ बनवताना अशीच रात्र होते. है ना. हो. आणि हे सर्वात बेस्ट प्रोडक्ट आमचे सुरुवातीचे हे का केले, हे आम्हाला भरपूर आवडतात. हा, आतापासून खायची सुरुवात केली की दिवाळीपर्यंत हे बघ कोण आहे. चला जेवून घ्या. चला स्वागत करा मला तुझा. चुरमा लाडूचा. रात्रीचे वाजलेले आहेत किती, 11:15 वाजलेले आहेत. आणि इकडे आमचे चुरमा लाडू, वन ऑफ माय फेवरेट लड्डू इज रेडी. आता घ्या, एक एक घे. दिस इज दी ओनली लड्डू दॅट आय लव्ह. हो, घे आता एक एक. तिथे आमरस बघा केवढा आहे. आणि
इकडे चुरमा लाडू बघा. त्याच्यापेक्षा जास्त मला आवडणारे हे चुरमा लाडू. तर आपण भरपूर मोठे छोटे पीसेस नाही अशी मोठेवालेला माझे आहे, छोटेवाले मम्मीचे. बघितलं कसा ओळखला मी, बरोबर ओळखला की नाही? एकदा बांधून होते पटकन. हो मी म्हटलं लेट झाला, चला पटापट बांधून होते, मोठे मोठे झाले तर. चालेल. आता मी तोंड धुतलेलं आहे, मी माझं तोंड दाखवत नाही, पण हा बघा हा एक लाडू घेतलेला आहे मी. त्याच्यात ड्रायफ्रूट मखाने सगळं त्याच्यामध्ये आहे. एक्स्ट्रा आहे. अर्धा किलो खोबरं आहे. एकदम छान, एकदम मस्त, परफेक्ट झालेले आहेत, एकदम छान, आवडलं ना? मस्त. मी ताट इथेच ठेवते. इथेच ठेव हे काय खाऊन, आणि मग काय उद्या उठायचं की नाही? उद्या झोपायचं की नाही? सोबत झोपून जा, मी जातो बाहेर झोपायला. हा लाडू सोबत नको, लाडू घेऊन जा तू झोपायला. बाद झाले एक लाडू, आता रात्रीचं जास्त गोड नको. उद्या खाऊ सकाळी. येस, एकदम छान आणि एकदम सुंदर. असे तुम्ही पण बनवा आणि व्हिडिओला लाईक करा. जे जास्त लाईक करतील त्यांच्याकडे लाडू घेऊन येतो मी. हां, आणि सोबत एक आमरसची बॉटल पण घेऊन येतो. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवा. बाय बाय. बाय बाय. जेव्हा जावा तुम्ही, हे दोघं जेवले नाहीत अजून. जेवतो. माझं काम इकडे चालू आहे बघा. कोणाला कोणाला. बाय बाय.